नमस्कार, पूज्य नगरी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आता बातम्या पाहूया विस्ताराने. पूज्यनगरी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. शासनाच्या नियमाप्रमाणे भैरवनाथ ऊसाचा दर देणार, चेअरमन शिवाजीराव सावंत यांची घोषणा. भैरवनाथ शुगर कारखान्याचा बॉयलर पेटला. आता बातमी विस्ताराने. शासनानं जाहीर केलेले FRP नुसार भैरवनाथ कारखाना शेतकऱ्यांना ऊसाचा दर देणार असल्याची घोषणा चेअरमन शिवाजीराव सावंत यांनी कारखाना येथे बोलताना केली आहे. सोनारी येथील भैरवनाथ शुगर कारखान्याचा 14वा बॉयलर अग्निप्रदीपन व मुळी पूजन दिनांक 18 ऑक्टोबर रोजी कारखान्याचे चेअरमन शिवाजीराव सावंत व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी चेअरमन सावंत बोलताना म्हणाले की शेतकऱ्यांनी चांगल्या प्रतीच्या ऊसाची लागवड करावी, जेणेकरून शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढेल व कारखाना चांगला चालेल. यासाठी शेतकऱ्यांनी सहकार्य करावे असे आवाहन यावेळी बोलताना केलं. यावेळी माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील, व्हाईस चेअरमन अनिल सावंत, भैरवनाथ देवस्थानचे महंत पीर श्यामनाथजी महाराज, संजय पुजारी, भैरवनाथ शुगरचे कार्यकारी संचालक धनंजय सावंत, किरण सावंत, केशव सावंत, कृषी व पशुसंवर्धन सभापती दत्ता साळुंके, शिवसेना जिल्हाप्रमुख गौतम लटके, जिल्हा संघटक मेघराज पाटील, ॲडव्होकेट सुभाष मोरे, ॲडव्होकेट दादासाहेब खरसडे, सुभाष सिंह सद्दीवाल, रणजितसिंह पाटील, अण्णासाहेब देशमुख, दत्ता मोहिते, RPI प्रदेश सरचिटणीस संजय कुमार बनसोडे, श्याम मोरे, बाळासाहेब गायकवाड, दत्ता रणभोर, अनिल देशमुख, उमेश परदेशी, बप्पा चव्हाण, शुक्राचार्य ढोरे, विष्णू सांगडे, ऊस उत्पादक शेतकरी, वाहन मालक, चालक यांच्यासह कारखान्याचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. त्यामुळे शेतकऱ्यांनी बदललं पाहिजे आणि आपल्या शेतामध्ये जी लागवड आपण करत आहोत ती कुठल्या जातीची करावी, त्याच्यापासून तुम्हाला 2 वर्षाला एकदा तुम्हाला उत्पन्न मिळते. 18 महिने म्हणजे जवळपास 2 वर्ष होत आली. 2 वर्षातनं एक उत्पन्न घेण्यापेक्षा चांगल्या पद्धतीचा ऊस एका 11 महिन्यात जो येतो त्या पद्धतीचं तुम्ही लागवड केली तर तुम्हाला वर्षाच्या वर्षाला उत्पन्न मिळेल, कारखानाही चांगला चालेल. या सगळ्या गोष्टीचं रुटीन बसवण्यासाठी आणि आपला कारखाना ह्या भागामध्ये चांगल्या पद्धतीनं चालावा. बाहेरचे कारखाने येतात सुरुवातीला येतील 8 साली ऊसासाठी आणि ते वाढसाली ऊस घेऊन जातात, मग आपण आपला बाकीचा ऊस या कारखान्यात घालतो. तसं न करता त्यांना सांगा आमच्या जवळचा कारखाना, कारण तुमची परिस्थिती परंडली तुम्ही बघितली, आटपाटीला जाऊन 2-2 दिवस 3-3 दिवस राहावं लागत होतं तुम्हाला त्या कारखान्याच्या दारामध्ये, की आम्हाला तोडी द्या, आम्हाला ऊस आपल्या वाहन द्या. आज आपलाच कारखाना कायम पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं चालण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं अशी मी सर्वांना विनंती करतो. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी पूज्यनगरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.